बरेचदा आपण पिझ्झा करताना पिझ्झा बेस बाहेरनं मागवतो. आज मी तोच पिझ्झा बेस घरच्या घरी बनवणार आहे आणि त्यापासून पिझ्झा बनवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी 1 वाटी दही घेतली आहे. त्यात आता हा पूर्ण 1 वाटी मोठी वाटी मैदा घेतला आहे तो त्यात ॲड करते. त्यात आता मी थोडंसं 1 चमचा बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा ॲड करते. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं यात पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे सर्व मिश्रण छान मिक्सरला लावून घेते. ते छान बारीक मिक्सरला लावून वाटण करून घ्यायचं आहे त्याचं. आता माझं मिश्रण रेडी आहे. ते मी गॅसवर पॅन ठेवते आणि त्या पॅनवर ते रेडी मिश्रण टाकते. थोडासा थिकनेस जाडच ठेवायचा आहे, अगदीच पातळ नाही करायचं आहे. छान असं मी सगळं पसरून घेते. आता हा छान ह्याच्यावर मी तवा ठेवला वर वाफवण्यासाठी. ते छान वाफलं पाहिजे. छान एका बाजूने त्याला रंग आलाय, जसं गोल्डन रंग आलेला दिसतोय तसं दोन्ही बाजूने आलं पाहिजे. त्यासाठी मी पलटी केला. आता मी ह्याच्यावर मेयोनीज सॉस आणि पिझ्झा सॉस ॲड करते. आणि छान हे चमच्याने छान पसरवून घेते. आता इथे मी वरती टाकायला सर्व सामान घेतलं आहे. त्याच्यावर सर्वप्रथम मी शिमला मिरचीचे जे बारीक तुकडे केले आहेत ते ॲड करते. त्यानंतर टोमॅटोचे पीसेस ॲड करते. त्यावर आता मी हे मके टाकताय. हे मकाचे दाणे छान वाफवून घेतलेले आहेत. त्यावर ते छान ॲड करायचे आहेत. आता छान इथे किसलेलं चीज त्यावर ॲड करते. आता त्यावर थोडंसं चवीपुरतं मीठ, चिली फ्लेक्स, ओरिगानो तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता. ते माझ्याकडे होतं म्हणून मी टाकलंय. आणि छान परत थोडा वेळ हे वाफवायला ठेवायचं आहे, कारण दोन्ही छाया साईडने छान वाफलं पाहिजे. तर अशा तऱ्हेने हा माझा पिझ्झा रेडी आहे खाण्यासाठी. तुम्ही हा पिझ्झा नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.